ख्रिस्ताच्या नावे आमेन. स्वर्गीय पिता, आम्ही तुझे आभार मानतो. आज पुन्हा एकदा तू आम्हाला वचन ऐकण्यासाठी आणि वचन समजून घेण्यासाठी एकत्र आणलेला आहे प्रभू. प्रभू, या दिवसामध्ये तू आम्हाला शिकवत आहे की आमच्या शब्दामध्ये किती सामर्थ्य आहे प्रभू. प्रभू, तू वचनाद्वारे आम्हाला दाखवत आहे की आम्ही जे म्हणतो तसेच घडून येणार. फक्त आम्ही जेव्हा शब्द वापरतो, जेव्हा आम्ही प्रार्थना करतो, तेव्हा आम्ही सावधतेने करावी आणि ती देवाच्या वचनाप्रमाणे आहे का, म्हणजेच देवाच्या इच्छेप्रमाणे आहे का, हे आम्ही तपासून बघितलं पाहिजे. ही रहस्य प्रभू तू ह्या दिवसामध्ये आम्हाला शिकवत आहे प्रभू. प्रभू, ह्या शिकवणुकीमुळे आमचा आणि अनेकांचा फायदा होत आहे, त्याबद्दल मी तुझा आभार मानते. आणि प्रभू, ही रहस्य प्रकट करण्यासाठी तू ब्रदर जॉन्सनला आमच्यासाठी निवडला आहे. त्यांना प्रभू तू आमच्याकडे पाठवलंस, त्याबद्दल मी तुझे आभार मानते. जेणेकरून तुझ्या राज्याची ही सत्यवचन आम्ही शिकावी आणि आम्ही इतरांना शिकवावी, त्याबद्दल मी तुझे आभार मानते. प्रभू परमेश्वरा, हे सर्व सेशन्स मी तुला समर्पित करते. ह्या सेशन मध्ये आम्ही जे काही शिकणार आहोत प्रभू, त्यासाठी आमच्या बुद्धीला तू स्पर्श कर प्रभू. आम्हाला नवीन समज आणि तुझं शहाणपण दे प्रभू. ही प्रार्थना मी प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने करते. आमेन. आमेन. मी आज ना I was teaching them about Mark 23, Yeah. Mark 11:23, and the one who was translating, she had I don't know what was the issue, but she had a problem that she wanted a husband to do the work like I'm doing. आणि ब्रदर म्हणतात की आज मी त्यांना वचन शिकवत होतो, मार्क 11:23, आणि जी बाई ट्रान्सलेट करत होती तिची इच्छा अशी होती की तिच्या पतीने पण ब्रदर जॉन्सन जे कार्य करतायत त्याप्रमाणेच त्यांनी कार्य करावं. So I started singing Kawali. ब्रदर म्हणून मी कव्वाली गायला सुरुवात केली. You are listening? Yes, brother. Bernard, you heard the Kawali? सुना, I heard in the picture में देखा है. Picture मध्ये ऐकलं. But I was singing. Brother was singing. No, brother, that time I came late. I was in the last few. And after all this preaching, she did not understand, but she understood my Kawali. अरे वा. आणि सगळं प्रीचिंग चालू असताना तिला काही जास्त समजत नव्हतं, पण माझी कव्वाली तिला बरोबर समजली. So I want to sing now in Marathi style. Praise God. Okay, आता मराठीमध्ये ब्रदर कव्वाली गातील. नाही, कव्वाली नाही, मराठी स्टाईल मध्ये. मराठीमध्ये गातील ब्रदर. या. Because Sylvia is all the time singing. या. कारण मी पूर्ण दिवस गातच असते. कभी कभी कौवा भी है ना टक्कर लेता है बुलबुल से. अच्छा, just read Mark 11:23 so that I make you understand. आपण वाचूया परत एकदा मार्क 11:23. मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी ह्या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल आणि आपल्या अंतःकरणात शंका न बाळगता आपण म्हणतो तसे घडेलच असा विश्वास धरील, त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. त्याच्या शब्दाप्रमाणे. अरे त्याच्या शब्दाप्रमाणे. त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. पती लपडी करतो आणि बायको बोलते माझा पती लपडेबाज आहे. तिच्या शब्दाप्रमाणे घडून येईल की नाही? होय. अरे तिच्या शब्दाप्रमाणे घडून येईल की नाही? होय. तिच्या शब्दाप्रमाणे ती बोलते माझी पोर लपडीबाज आहे, सर्व उलटा सीधा करत आहे. तर तिच्या शब्दाप्रमाणे घडून येईल की नाही? घडून येईल की नाही रे बाबा?
घडून अरे बोलतं. घडून येईल होय. तर लपडी कोणाची आहे? पोरांची बोलणारी की पतीची? की पत्नी जी प्रार्थना करते त्याच्यामध्ये आहे? प्रार्थना करते. प्रार्थना करते त्याच्यामध्ये आहे. आता मला सांग, या गीत मध्ये समजायला आलं? Yes, येस, व्हेरी वेल. आता मी ना नाव आय एम गोइंग टू डू दिस ओनली. Translation चा बोल problem बोल के थक गया. बोल अभी बोल के कवाली गा थक के गया. दादा, मग ट्रान्सलेशन पण मला गीतामध्येच का? ट्रांसलेशन पण कवाली में करना ही पड़ेगा. गीतामध्येच करायचं का? गाणंच मराठी आहे. Hallelujah. हालेलुया. Now tell me, if a person understands this one line, या. जर एखाद्या व्यक्तीला फक्त ह्याची एक ओळ जरी समजली where is the problem? तर मग प्रॉब्लेम काहीच नाही होणार. आमेन. If she understands that Jesus is saying, this is the law, this is the spiritual law, जर त्या पत्नीला कळलं की येशू जो सांगतो आहे तोच हा आध्यात्मिक नियम आहे and she follows that law, आणि ती त्या नियमाप्रमाणे जर ती चालते, तिने पालन केलं she's praying according to that, आणि तिने त्याप्रमाणेच प्रार्थना केली then it will come to pass. तर मग त्याप्रमाणेच घडून येईल. Praise the Lord. Praise Hallelujah. हालेलुया. Okay, now we will go back to the revision and then we'll come back. Okay. आता आपण रिव्हिजन करूया, नंतर आपण परत See, येऊ. the first day we were learning on 1 John 5:14. Yes. Okay. पण पहिल्या दिवशी आपण शिकलो योहानाचं पहिलं पत्र अध्याय 5:14. त्याच्या समोर येण्यास आपल्याला जे धैर्य आहे ते ह्यावरून की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितले तर तो आपले ऐकेल. एक minute. Go slow. Yeah. Again. त्याच्या समोर येण्यास आपल्याला जो भरवसा आहे Confidence आहे. हम्म. Okay. तो ह्यावरून की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितले तर तो आपले ऐकेल. तो आपली ऐकेल. Praise God. Praise God. आता मला see one thing, तो मला ऐकेल. Now, is he the creator? Yes. Yes. निर्माण करता आहे. He is the king of kings. तो राजांचा राजा आहे. Now you are working on a ship. Do you all have a hierarchy? Yes. Can the lower person go directly to the captain? No. We go to the He will supervisor. go to his superior, right? Yes, sir. But look at God saying, you can come to me directly and I promise you that I will hear you. Amen. नाही. Hotline. So, if you have an audience with the Creator and He has promised you that He hears you, now if He promised that He hears you, what will be your connection of getting connected? आणि जर आपल्याला माहित आहे की आपला निर्माणकर्त्याशी संवाद आहे आणि जर त्याने आपल्याला सांगितलं आहे की तो आपली प्रार्थना ऐकतो तर मग आपलं आणि निर्माणकर्त्याशी जे कनेक्शन आहे ते कसं असेल. So once you know that you have got such powerful influence, आणि एकदा का तुम्हाला माहित पडलं की तुमचा एवढा मोठा सामर्थ्यशाली असा इन्फ्लुएन्स प्रभाव आहे, praise God, प्रेज कर, then is it an advantage? मग तो तुमचा फायदा आहे की नाही. होय. See, in our real world, our life is governed by whose influence you have got. आणि या जगामध्ये आपण पाहायला गेलो तर आपलं नेहमी लोक बघत असतात की कोणाचा प्रभाव आपल्याकडे जास्त आहे. Especially during admission of the child. जेव्हा आपण ऍडमिशन साठी जातो तेव्हा आपण बघतो की वशिला कोणाचा आपल्याला मोठ्यात मोठा लावता येईल. Morgan, ती नन है ना, तिला ओळख, do you know that nun? यार मेरा बच्चे का जरा एडमिशन करने का है, प्लीज ट्रांसलेट. या आणि ब्रदर मॉर्गनला कदाचित कोणीतरी विचारत असेल की ब्रदर मॉर्गन
तुम्ही त्या सिस्टरला प्रिन्सिपलला ओळखता का? माझ्या मुलाचं जरा ऍडमिशन करायचं. Now here he is saying in 1 John 5:14, येस. आणि इकडे आपण बघतो की 1 योहान 5:14 मध्ये प्रभू सांगतो this is the confidence that we all have in him, की हाच तो आपला भरवसा आहे जो प्रभू मध्ये आहे, that he always hears us. की तो नेहमीच आपली प्रार्थना ऐकतो. And second, आणि दुसरं, if we ask anything according to his will. आणि जर आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काहीही मागितले तर तो आपले ऐकतो. Now the problem is पण प्रॉब्लेम असा आहे इकडे his will. त्याच्या इच्छेप्रमाणे. Because quickly you will say, might be it is not his will. That's why when I'm asking anything, I did not get. कारण लगेच आपण असं म्हणू की कदाचित ही देवाची इच्छा नसेल, कारण जेव्हा मी मागतो तेव्हा मला मिळत नाही. And when you have got this kind of a mindset, आणि जेव्हा तुमची अशी विचार करण्याची पद्धत असते, then you can't mix your faith, मग अशा वेळी तुमचा विश्वास त्यामध्ये येतच नाही, because there is no confidence. कारण तुमचा भरोसा त्या प्रार्थनेमध्ये नसतो. Now that his will आणि त्याची इच्छा means it is God's rule book. या म्हणजे परमेश्वराचं ते नियमांचं पुस्तक आहे. So whatever you are doing, do it under this rule. म्हणून तुम्ही जे काही करता ते ह्या नियमाप्रमाणेच करा. So once you know the rule book एकदा का तुम्हाला ते नियम माहीत असले and you are in that rule book, आणि तुम्ही त्या नियमांच्या पुस्तकामध्येच असता, then you are confident that he hears you. मग तुम्हाला पूर्ण भरवसा आहे की तो तुमची प्रार्थना ऐकतो. Look at this. God is promising you that he hears you. लक्षात ठेवा की प्रभू आपल्याला वचन देतो की तो तुमची प्रार्थना ऐकतो. Second, दुसरी गोष्ट, he is saying you ask anything. आणि तो म्हणतो की तुम्ही काहीही मागा. But when you're asking, पण जेव्हा तुम्ही मागता, please follow my rule book. माझ्या नियम पुस्तिकेचं पालन करा, तसंच मागा. So once a person understands, एकदा का एखाद्या व्यक्तीला हे सगळं कळलं, he is on the rule book, तो त्या नियमाच्या पुस्तकाप्रमाणेच येणार. then he is confident, मेरा काम हो गया. मग त्याला पूर्ण भरवसा आहे की माझं काम झालेलं आहे. Again. I want you to understand, this is a trump card for us. हे आपल्यासाठी एक ट्रम्प कार्ड आहे. With this, you can beat the devil at every game. आणि ह्या वचनाद्वारे तुम्ही सैतानाचा प्रत्येक So खेळ, we are going to take 3-4 scriptures together, तुम्ही 3-4 वचन एकत्र घ्या, understand it. समजून घ्या. Now when you're opening your mouth, जेव्हा तुम्ही आता तोंड उघडणार, you will not open your mouth like a beggar, त्यावेळेला एखाद्या भिकाऱ्यासारखं तुम्ही तोंड उघडणार नाही, but you will open your mouth as a believer and so confident that you are already sure that my request has been sanctioned by God. पण ह्या वेळेला तुम्ही उघडणार त्यावेळेला तुमचा इतका भरवसा असेल की तुम्हाला अगोदरच माहित असेल की माझी मागणी आहे ती अगोदरच प्रभूने मला दिलेला आहे. First thing is, पहिली गोष्ट, you have got connection with God and he's promised you that he hears you. तुमचा प्रभूशी नातं जुळलेलं आहे आणि त्याने तुम्हाला वचन दिलेलं आहे की तो तुमची प्रार्थना ऐकतो. That he hears you. प्रार्थना ऐक नाही. That he hears you. ऐकतो, तो तुमचे That he hears you. Yeah. He is not going to close his ear. He will surely hear you. तो त्याचे कान बंद करणार नाही, तर तो नक्कीच तुमचे ऐकेल. Second thing he says, दुसरी गोष्ट प्रभू सांगतो, he says, ask anything. तुम्ही काहीही मागा. Do you know what is the meaning of ask anything? तुम्हाला माहितीये का काहीही मागा ह्याचा अर्थ काय आहे? Blank check here. हा ब्लँक चेक आहे. Yes. So with these two things, ह्या दोन गोष्टींनी can the person be rejoicing all the time? एखादी व्यक्ती ह्या दोन गोष्टी बघून सतत आनंदित असू शकते का? There's only one condition. अट फक्त एकच आहे Stay in the rule book. की नियमांच्या पुस्तकांमध्ये त्याच्या अधीन राहा. If you ask anything outside the rule book, जर तुम्ही त्या नियम पुस्तिकेच्या बाहेरून काहीही मागितलं it won't work. तर कार्य करणार नाही ते. Look at the condition. अट नीट समजून घ्या. Blank check. ब्लँक चेक दिलेला आहे, Complete blank check. पूर्णपणे चेक ब्लँक आहे. Ask anything. काहीही मागा.
Ask anything. काहीही मागा. Second, दुसरी I will surely hear you. मी नक्कीच तुमचे ऐकेल. So these two sanction, ह्या दोन गोष्टी सँक्शन होण्यासाठी but the condition is अट एकच आहे. according to his will, त्याच्या इच्छेप्रमाणेच मागा. according to his rule book. त्याच्या नियम पुस्तिकेप्रमाणेच So मागा. I must first know the rule book. म्हणून मला पहिल्यांदा नियमाचं पुस्तक माहित असलं पाहिजे. If I know the rules, जर मला नियम माहित आहेत then I win. तर मी बरोबर करणार. Now I'll give you an example. आता आपण एक उदाहरण घेऊया. For so many years, I'm going to so many countries. मी इतकी वर्ष इतक्या देशांमध्ये फिरत आहे And most of the time, my flights are connecting flights, so I'm on transit. आणि खूप वेळा माझ्या फ्लाईट ज्या आहेत त्या कनेक्टेड असतात म्हणून मी ट्रान्झिटवर असतो. And sometimes the transit is 4 hours, 6 hours. कधी कधी हे जे ट्रान्झिट आहे ते 4 तासांचं 6 तासांचं असते. So you are sitting there for the flight, next flight. म्हणून पुढच्या फ्लाईटची आपल्याला वाट बघत तिथे थांबावं लागतं. So at the airport, there are different lounge. आणि एअरपोर्ट्सवर वेगवेगळे लाऊंज असतात. So there, if you are a member, food is free. जर तुम्ही तिथले मेंबर असाल तर तुम्हाला जेवण मोफत असते. And if you're not a member, you have to pay a big amount to go in. आणि जर तुम्ही तिथल्या लाऊंजचे मेंबर नसाल तर तुम्हाला खूप जास्त पैसे भरून मध्ये And जावं. internet connection is guaranteedly there. आणि इंटरनेट कनेक्शन पण तुम्हाला मिळतं मेंबर असाल तर. So many a times I would go and ask the person over there, can you just give me the password? I'll sit outside and just do my work. खूप वेळेला मी तिकडल्या त्या मध्ये जाऊन विचारतो त्यांना, मला फक्त नेटचा पासवर्ड द्या, मी बाहेर बसून माझं काम पूर्ण करतो. It is their private, so it's not necessary they should give. आणि ते त्यांचं स्वतःचं खाजगी असतो पासवर्ड म्हणून ते देतीलच असं काही नाही. But there are sometimes some lady who is nice, she'll say okay, and she'll give me the password. पण कधी कधी एखादी बाई तिथे असते, ती खूप चांगली असते, ती म्हणते ठीक आहे मी तुम्हाला पासवर्ड देते. So I'll be sitting opposite to the door, down on the floor and doing my work. मी बरोबर दरवाजासमोर बसतो खाली आणि तिकडे माझं काम करत राहतो. On the floor. जमिनीवर बसून माझं काम करतो. So one day it so happened, एके दिवशी काय झालं, one lady told me, you must be enjoying your trip everywhere. तिने मला सांगितलं तुमची ट्रिप जी आहे सफर तुम्ही एन्जॉय करत असतील. Every airport you must be eating nicely and having fun. आणि प्रत्येक एअरपोर्टवर तुम्ही मस्त खात पित असते आणि मज्जा करत असते. I said, I don't have a lounge membership. What will I do? मी तिला सांगितलं माझ्याकडे लाऊंज मेंबरशिप नसते, मग मी कशी काय करू मी. She said, are you sure? तिने म्हणाल नक्की ब्रदर तुमच्याकडे नाहीये मेंबरशिप. I said, no. मी म्हणालो नाही. She said, do you have a bank account? तिने विचारलं ब्रदर तुमचं बँक अकाउंट आहे. In Dubai, huh? Yes. So I said, yes. मी सांगितलं हो माझं अकाउंट आहे. She said, meet me tomorrow and I'll take you. तिने सांगितलं मला उद्या भेटा मी तुम्हाला घेऊन जाते. She took me to Citibank तिने मला सिटी ब्रांच मध्ये घेऊन गेली. and she spoke to the man. तिने एका माणसाशी बोलली तिकडे. And there was a deposit to be made. So all that I did was shift from this bank to that bank, the amount. आणि तिकडे डिपॉझिट फक्त पे करायचं होतं. फक्त एवढंच केलं की एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये अमाऊंट शिफ्ट केली गेली. And they gave me a card. आणि त्यांनी मला कार्ड दिलं. The card is free. ते कार्ड मला फ्री मोफत मिळालं. Now I can go around the world in any airport आता मी जगातल्या कुठल्याही एअरपोर्ट मध्ये जाऊ शकतो infinite times आणि कितीतरी वेळा असंख्य वेळा जाऊ शकतो. and all lounges are free. हालेलुया. आणि सगळे लाऊंजेस त्यांच्यासाठी फ्री असतील आता. Now did I know that this card exists? मला माहित आहे होतं का की असं काही कार्ड असतं. येस. I did not know. ओके. मला माहित नव्हतं. Where was I sitting? मी कुठे बसायचो, जमिनीवर. Outside the lounge on the floor. मी लाऊंजच्या बाहेर जमिनीवर खाली बसायचो. This lady said, ती बाई मला म्हणाली only transfer the amount. फक्त अमाऊंट तुम्ही इथून तिथे ट्रान्सफर करा. In this bank also it is there. ह्या बँक मध्ये पण ती अमाऊंट So आहे. I transferred. फक्त इकडली पैसे मी तिकडे ट्रान्सफर केले. I got the card free. मला कार्ड मोफत मिळालं. Everywhere I go, मी कुठेही जातो जिकडे जिकडे am I begging for the password? तिकडे मी पासवर्ड, आता मला भीक मागायची गरज नाही. On one side I'm eating and doing my work. मी एकीकडे बसतो खातो आणि माझं काम करत राहतो.
In the same way, त्याच प्रकारे unless I know the card of heaven, जोपर्यंत मला स्वर्गाचे कार्ड बद्दल माहिती नाही, I'll be sitting outside the door. मी त्या दरवाजा बाहेरच बसेन. ए पासवर्ड दे ना, पासवर्ड. मी मी सगळ्याकडे भीक मागेल, पासवर्ड दे ना मला, पासवर्ड दे. Are you understanding? तुम्हाला So समज. let us go and see the rule book. मग आता आपण जाऊन बघूया की नियमाचं पुस्तक काय आहे. Because only that rule book can disqualify you. कारण फक्त नियमाचं पुस्तक तुम्हाला माहित नसेल तरच तुम्ही डिस्क्वालिफाय होणार. You can't enter inside. तुम्ही मध्ये जाऊ शकत नाही. But asking anything, no problem. पण आस्किंग, When you are asking God for anything, no problem. तुम्ही देवाकडे काहीही मागू शकता, काही प्रॉब्लेम नाही. Whether he will hear you or you are not, guaranteed he will hear you. तो तुमचं ऐकेल की नाही, नक्की 100% तो तुमचं ऐकणारच. So these two things, confident is 100%. झालं काम. ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या 100% तुमचं काम झालेलं आहे. Only that God's disqualified is according to his will. परंतु Only point that can disqualify you is according to his will. फक्त एकाच पॉइंट मुळे आपण डिस्क्वालिफाय होऊ शकतो, आपल्याला मिळणार नाही, कारण त्याची इच्छा. Okay, let us see what is his will. मग त्याची इच्छा काय आहे ते आपण आता बघूया. Let's go to James chapter 1, आपण याकोबाचे पत्र अध्याय 1 बघूया. verse number 5. Is it interesting? येस Yes, brother. बराबर है, ब्लैंक चेक रहता है तो सब इंटरेस्टिंग ही मारेगा. फ्री कार्ड मिल रहा है हेवन का, टूर का, तो अच्छा ही लगेगा ना. 1:5 या रीड. जर तुम्हापैकी कोणी ज्ञानाने उणा असेल तर त्याने ते देवाजवळ मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल. कारण तो कोणास दोष न लावता सर्वांस उदारपणे देणग्या देतो. ओके. पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे. काय करावे? विश्वास मागावे, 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 मागावे. मागावे. Asking, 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 asking. What is the 6th verse saying? Asking. Asking, yeah. But how to ask? Read the 6th verse. त्याने संशय न धरता विश्वासाने मागावे. So what's the rule book? Yeah. What is God's will? संशय न धरता विश्वासाने मागावे. So what is God's will? According to God's will. Yeah. So what is his will? Whatever you ask, don't doubt. तुम्ही काहीही मागा पण संशय धरू नका. So now I've got a blank check. आता माझ्याकडे ब्लँक चेक आहे. I have confidence that he hears me. मला पूर्ण भरोसा आहे की तो माझा ऐकतो. But now when I'm putting the petition before God and I'm doubting, this doubt disqualifies me. परंतु आता जेव्हा मी माझ्या विनंत्या प्रभू समोर मांडत आहे, पण माझ्या मनामध्ये संशय आहे, ह्या संशयामुळे माझी मागणी मान्य होणार नाही. Now you'll say, how do you say that? तुम्ही म्हणाल की ब्रदर तुम्ही असं कसं म्हणता? You read it, verse 6 again. आपण पुन्हा एकदा वचन 6 वाचूया. पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे, कारण संशय धरणारा वाऱ्याने लोटलेल्या व उच्चंबळलेल्या समुद्राच्या लाटेसारखा आहे. असा माणूस द्विबुद्धीचा असून आपल्या सर्व कार्यात चंचल असतो. आपणाला प्रभूपासून काही प्रभूपासून काही मिळेल असे त्याने समजू नये. का? Because he is double minded. So where is the disqualification? It is doubt. But what is the devil saying? The devil is saying you can doubt, you can worry,
But when what you are asking, whether that is in the will, God is saying, no, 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 you went wrong. That I've given you blank check. This is the will. आणि प्रभू म्हणतो की Are तुम्ही you, are you, are you understanding how the devil has done the game? या. प्रभू म्हणतो तुम्ही मागू शकता आणि तुमच्याकडे ब्लँक चेक दिलेला आहे. दोन गोष्टी आपल्याकडे आहेत. परंतु सैतान काय मागतो की तू संशय धरू शकतो, तू चिंता करू शकतो आणि या दोन गोष्टीमुळे संशयामुळे आपलं मागणं जे आहे त्या मागण्यामध्ये आपण डिस्क्वालिफाय होतो. आपण तिकडे आपण मागू No, no, I'll tell you what is the disqualification. Yeah. See, Sylvia, you also must have fallen into this trap. Even I have fallen. Now listen. When you are asking God for something, the first thing you're saying, the devil is saying, how do you know this is God's will? So if you don't know whether it's God's will, can you put your faith? No. Now the faith is wavering because I don't know whether God wants me to have it or not have it. So I'm not sure. So I can't mix my faith. Yes. Okay. Whereas God is saying, I'm not saying that. I've given you a free will. I've given you a free check. Now, whatever you are asking, whether it's my will or not, that's not immaterial. I've given you ask anything. I did not say ask according to my will. First, I said ask anything. And what is my will? My will is not whether you'll get it or not. My will is when you ask, don't ask with worry. That's my will. Hallelujah. You follow the difference? Yes, sir. Hello, you follow the difference? Yes, sir. Again. I am asking for something. मी एखादी गोष्ट प्रभूकडे मागत आहे. I'm not sure मला खात्री नाहीये whether it is God's will or not. की ती देवाची इच्छा आहे की नाही. So I'm not sure whether I should have it or not have it. म्हणून मला नक्की माहित नाहीये की ती वस्तू मला माझ्याकडे पाहिजे की नाही पाहिजे. Because I don't know God's will. कारण मला माहितच नाही देवाची इच्छा काय आहे. So God is saying, no, I did not say that. I did not say that. प्रभू म्हणतो की नाही तसं नाही, मी तसं सांगतच नाही मी तुला. Because if I would have told you that, कारण जर मी तुला तसं सांगितलं असतं I wouldn't have said ask anything. तर मी माझ्या वचनामध्ये सांगितलंच नसतं की तू काहीही माग. I would have said ask according to my will. मी असं लिहिलं असतं की माझ्या इच्छेप्रमाणे तू माग. I first told you मी तुला पहिल्यांदा सांगतो इकडे वचनामध्ये ask anything. की तू काहीही माग. Whether it's my will or not, you ask anything. ती माझी इच्छा असो किंवा नसो पण तू काहीही माग. But when you're asking, पण जेव्हा तू मागतोस I've got only one will. तेव्हा माझी फक्त एकच इच्छा आहे. When you're asking, don't waver, don't doubt, ask with faith. जेव्हा तू मागतोस तेव्हा असं डगमगीत होऊ नको आणि चिंता करू नको, विश्वासाने माग. So when you are asking according to doubt, आणि जर संशय धरून तू जेव्हा मागतोस it is not my will. ती माझी इच्छा नाही, You got disqualified. त्यावेळेला तुम्ही तिकडे डिस्क्वालिफाय होता. Now. Somebody is saying, give me an example. कोणीतरी सांगेल की ब्रदर आम्हाला उदाहरण द्या. Okay. You are praying for a car. सपोज मी एखाद्या कारसाठी प्रार्थना करते. Okay. Now, did he say ask anything? वचन मला सांगते की प्रभू मला सांगतो काहीही माग. येस. So is that covering the car? आणि त्या काहीही मध्ये माझी कार पण येते. So you asked the car. मग मी एका कारची मागणी केली प्रभूकडे. You did not mention red or blue or green. मी सांगितलंच नाही ती लाल हवी, हिरवी हवी की पिवळी हवी. But it is covered under the will. तर ती त्या इच्छेमध्ये कार माझी बसते तिकडे. So you are praying. मी प्रार्थना करते. That is according to ask anything. मी कोणत्या वचनाप्रमाणे प्रार्थना करते? प्रभू म्हणतो तू काहीही माग. So I am asking. मग मी मागते. But when I'm asking, पण जेव्हा मी मागत आहे I am doubting whether God will give me the car or not. तेव्हा Whether I'll get a car or not. मी संशय धरते मनामध्ये की मला कार मिळेल की नाही, प्रभू मला देईल की नाही. The moment you are worried, ज्या क्षणी मी चिंता करते you got disqualified. त्यावेळेला मी त्या मागणीतून बाहेर पडते. And whom do we blame? आणि मी दोष कोणाला देते? When the prayer got disqualified because of my worry, माझ्या चिंतेमुळे माझीच प्रार्थना जेव्हा बाद होते,
I put the blame to God. I point the finger to God because it was not His will. That's why He did not give me. मी मात्र दोष देवाला देते. मी सांगते की त्याची इच्छा नव्हती म्हणून त्याने मला दिली नाही. Are you understanding? Yes. So when we were saying if it is His will, we took it what? Whether it is will to give me the car or not. God is saying, no, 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 no. I did not say that. I said ask anything. आणि जेव्हा मी Take the first part. Ask anything. Okay, Lord, I want a car. B part, according to my will. So just now you read in Matthew 1:6. Read that again, 6. 1:6. जेम्स 1:6 Yeah, you just read, no? पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे. How are you supposed to ask? संशय न धरता विश्वासाने. Now, is that God's will? येस. Yes, that's why He said, when you're asking me anything, see that you don't doubt, but ask in faith. आणि देवाची इच्छा आहे कारण त्याचं वचन म्हणते की जेव्हा तुम्ही मागता त्यावेळेला संशय धरू नका तर विश्वासाने मागा. Correct? Yeah. Now, how many of us pray without worry? आपल्यापैकी किती जण चिंता न करता प्रार्थना करतात? Sylvia, have you ever prayed with worry? येस. So will you get your prayers answered? He told no, the double-minded person will not get anything. So he has already declared his will that if you are praying like this, you won't get आणि prayers answered. या आणि जर मी संशय धरून काही मागत असेल तर वचन अगोदरच सांगते की जो डबल माइंडेड आहे, द्विबुद्धीचा माणूस आहे, त्याची प्रार्थनेला कधीच उत्तर मिळणार नाही. So my question is, ब्रदरचा प्रश्न आहे, the disqualification took place because God disqualified you in asking anything or in your worry? मग माझी प्रार्थना बाद कशी होते की मी माझ्या मागण्यामध्ये काहीतरी चुकलेलं आहे की मी चिंता केली म्हणून माझी प्रार्थना बाद होते बिकॉज ऑफ माय वरी. But what are we saying to one another? पण आपण एकमेकांशी बोलताना काय सांगतो एकमेकांना? It was not God's will for me to have the car. की देवाची इच्छाच नव्हती की माझ्याकडे कार असावी. That's why it did not happen. म्हणून कार मिळाली नाही मला. But God is saying, I never told you no. पण प्रभू म्हणतो मी कधीच तुला नाही सांगितलं. I told you ask anything. मी तर वचनात सांगितले की काहीही माग. Did you understand, please? येस. Yes, brother. So where is our problem? प्रॉब्लेम कुठे आहे नक्की? वरी ते म्हणे. So do you have a blank check? आपल्याकडे Yes. blank check आहे. येस. But will the blank check get cashed when you got worried? पण जेव्हा ब्लँक No. मला कॅश इन कॅश होणारच नाही कारण आपण चिंता करतो. But let's say Morgan is going with confidence with the same check. Now will it get cashed? येस. येस. समजा की So the problem was with the check or the problem was with the worry? वरी. प्रॉब्लेम विथ द वरी. तू यार वो माइक इतना नजदीक मत लगा, सब फट रहा है. Now what is the problem here? माइक. So in the same way, what is the problem? Why is the connection not going? वरी. डाउट. ओके. जरा माइक जरा नजदीक रख के बोलना, हालेलुया बोलना, जरा देखिएगा कितना फर्क है. हालेलुया. नहीं बड़ा नजदीक लगाना, नजदीक लगाना. हालेलुया. हाँ बोल, बात करना. हालेलुया. हाँ, अभी बराबर है. Now when he is talking very close by, is he talking according to the rule? नो. When the mic, when a person is holding the mic, is he supposed to speak close to the नो. mouth? Now when he doesn't know the rule, what is coming? Not only the words, but his breath is coming khar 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 khar. She also was doing the same. कान में लगा के बैठी थी. आज निकाल के बैठ गई. अभी प्रॉब्लम ही नहीं है. So when you have your own understanding, you are worried. Now when you're worried, he cannot hear you.
असंच आपण स्वतःच्या समजुतीने आपण प्रार्थना करतो आणि आपण चिंता करतो. जेव्हा आपण चिंता करतो तेव्हा प्रभू आपली प्रार्थना ऐकतच नाही, because it is not reaching up to him. कारण ती त्याच्यापर्यंत पोहोचतच नाही. आमेन. Hallelujah. हालेलुया. And now read the 15th verse. Look at the 15th verse. 1 John 5:15. मार्क No, same 1 John 5:15. 5:15. 14 समझ में आया? Yes, brother. तो प्रॉब्लम किस में है? In asking anything or worry? Worry. अरे Okay. Now look at the 15th verse. आणि आपण जे काही मागतो ते तो ऐकतो. Pause, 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 pause. Read that again. आणि आपण आपण जे काही मागतो जे काही, जे is it काही again a blank check? या, Okay. जे काही मागतो. ते तो ऐकतो. So twice he's giving you assurance that he is a God who hears you. He is a God who answers anything. दोनदा प्रभू But what is the problem? Worry. दोनदा प्रभू आपल्याला आश्वासन देतो की आपण जे काही मागतो ते तो ऐकतो आणि आपण जे काही मागतो ते आपल्याला प्रभू उत्तर देतो. मग प्रॉब्लेम कुठे आहे? तर आपल्या चिंता करण्यामध्ये आहे. Read that again. Start again 15. And if we know, आणि आपण जे काही मागतो ते तो ऐकतो correct? हे आपल्याला ठाऊक आहे. म्हणून ज्या मागण्या आपण त्याच्याजवळ केल्या आहेत त्या आपल्याला मिळाल्या आहेत हेही आपल्याला ठाऊक आहे. अभी क्लियर हो गया? Yes, brother. He has given you twice he has given you. प्रभू दोनदा आपल्याला इकडे देतो. दोनदा. 15 वापस पढ़ना मस्त है. आणि आपण जे काही मागतो Again the blank check. Whatever you are asking, ते तो ऐकतो. he is sure to hear you. He is 100% hearing you. हे आपल्याला ठाऊक आहे. That I know. When a person is getting worried, does he know? नो. जेव्हा एखादी व्यक्ती चिंता करते तेव्हा तिला माहित असतं का? Why is the person worried? Because he doesn't understand the truth. व्यक्ती चिंता कधी करते? जेव्हा तिला सत्य समजत नाही तेव्हा ती चिंता करते. Because the person is not sure whether God hears you. कारण तिला खात्री नसते. ती अशी व्यक्ती असते की तिला खात्रीच नसते प्रभू माझं ऐकत आहे. Read that again 15. आणि आपण जे काही मागतो ते तो ऐकतो हे आपल्याला ठाऊक आहे. And now go slowly. Now go slowly. म्हणून because I know that God, yes, because I know that God hears me, that whatever I ask, He has heard it. yeah. That is why म्हणून ज्या मागण्या what prayer, what petition, yeah. what request, yeah. ज्या मागण्या आपण त्याच्याजवळ केल्या आहेत so whatever petition I made it to Him, त्या आपल्याला मिळाल्या आहेत. आमेन. now to get that petition to you, do you need a preacher's influence? त्या मागण्या आपल्याला गोष्टी मिळण्यासाठी कोणत्या प्रीचरचा वशिला आपल्याला हवा आहे का? No. Hello, do you need a preacher's influence? Oh, Preacher को गिफ्ट देने के बाद इन्फ्लुएंस होता है? टीचरला जर आपण काही गिफ्ट दिली, बक्षीस दिलं तर वशिला लागतो की नाही आपला? Because there might be somebody saying, you bless the preacher, God will hear you. But he did not say preacher का नाम ही नहीं है.
काही जण असं म्हणतात की तुम्ही टीचरला काहीतरी द्या ब्लेसिंग आणि मग प्रभू तुमचं ऐकेल. पण या वचनामध्ये प्रभू प्रिचर बद्दल काही बोलतच नाहीये. Did he say give an envelope, then he will hear you? No. वचन असं म्हणते का प्रिचरला काहीतरी पाकिट द्या मग तो तुमचं ऐकेल प्रभू? नाही. Well, I'm asking you. I don't know. I'm just asking you. या ब्रदर आपल्याला फक्त विचारत आहे. Did he say go and give some envelope, some love offering, then he will answer you? आणि वचन असं म्हणते का की प्रिचरला काहीतरी लव्ह ऑफरिंग द्या, पाकिट द्या, मग प्रभू तुमचं उत्तर तुम्हाला उत्तर देईल असं नाही. नाही. I don't know. In my Bible, he did not say. He said he hears me without me giving even a tithes. आणि वचन म्हणते की प्रभू माझी प्रार्थना ऐकतो, माझं ऐकतो, मी दशांश नाही दिला तरी पण तो ऐकतो. I'm not giving tithes so that he hears me. I'm giving tithes because I love him. Amen. की दशांश देतो, आमेन, प्रभू आमेन. माझी प्रार्थना ऐकतो म्हणून देत नाही दशांश, तर मी त्याच्यावर प्रेम करतो म्हणून मी दशांश देतो. So many people have got fear. If you don't pay your tithes, God will not hear you. खूप लोकांच्या मनामध्ये अशी भीती असते की जर मी दशांश दिला नाही तर प्रभू माझं ऐकणार नाही. God is so loving, He's saying, whether you give, you don't give, I still hear you. पण प्रभू इतका प्रेमळ आहे, तो म्हणतो तुम्ही दशांश द्या की नका देऊ, मी तुमचं ऐकतो. So if a preacher is saying, मग एखादा सुवार्तिक असं सांगत असेल if you don't give your love offering, की जर तुम्ही तुमच्या प्रेमाचं दान दिलं नाही you can't get blessed. तर तुम्ही आशीर्वादित होणार नाही. This scripture doesn't say that. पण वचन तसं सांगतच नाही. Praise God. अभी मेरा बहुत सारा प्रीचर लोग दोस्त बनेगा. आता खूप टीचर लोक माझे दोस्त होतील. आता कसं वाटलं? हलका वाटलं की नाही? बरं अरे कसं वाटलं आता? बरोबर बरोबर वाटलं. वाटतं. See, this scripture we are learning from 3 days. हे एकच वचन आपण 3 दिवसांपासून शिकत आहोत. And घासून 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 आता रहस्य उघडला. Amen. आणि येस आमेन. आमेन, आमेन. Amen. Amen. Is that right? Yes, brother. So, is God asking, give me something from your side, then only I will answer? No. प्रभू असं सांगतो का की तुझ्या बाजूने मला काहीतरी दे तरच मी तुला उत्तर देईन? Please remember, don't do something so that he will answer you. लक्षात ठेवा की काहीच असं करू नका म्हणजे प्रभू तुम्हाला उत्तर देईल म्हणून तुम्ही काही करू नका. He will answer you only because his son has already done for you and it is finished. आमेन. Amen. तुला उत्तर देतो कारण त्याच्या पुत्राने अगोदरच सर्व केलेलं आहे आणि त्याने संपवलेलं आहे. When he gives you free, जेव्हा तो तुम्हाला सगळं काही मोफत देतो, without you sweating, without you sweating, तुम्हाला घाम न गाळता तो तुम्हाला देत असतो. without taking your money, तुमचे पैसे न घेता प्रभू देत असतो. that is what God is saying. I'm doing it for you because I love you. तेच प्रभू आपल्यासाठी करत आहे कारण तो म्हणतो की मी तुमच्यावर प्रेम करतो. आमेन. How many of us want to do something for somebody? आपल्यापैकी किती जणांना दुसऱ्यांसाठी काहीतरी करावंसं Give वाटतं? you only an example. Huh? Yeah. You go to school. Do you teach the children? Yes, In exchange, you are getting. salary. Now, God is also doing for you. Yeah. In exchange, he is asking Malde. So when a preacher is saying Malde tabhi milega, you know what he has said? God is loving you only because you are giving. So is it a right teaching? No. मग सुवार्तिक See, in our life, anything you do for anybody, the next question comes, what are you going to give me? But when it is God who is loving you, he's saying, you ask anything, yaar, I'll still give you. But when you're asking, don't doubt what my love. Don't doubt my love. My love for you is so strong. Come, ask, take, no problem, but don't get worried. आमेन. आमेन, आमेन. आणि प्रभू आपल्याला सांगतो की जेव्हा तुम्ही मागता तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे मी तुमच्यावर प्रेम करतो म्हणून मी तुम्हाला सगळं देतो. पण एकच गोष्ट करा, मागताना तुम्ही मागा, मी तुम्हाला देईन, पण संशय धरू नका, चिंता Don't करू नका. doubt my love, my relationship with you.
तुमच्यावर माझं जे प्रेम आहे आणि तुमच्या बरोबर जे माझं नातं आहे त्याबद्दल कधीही संशय बाळगू नका. So which is the biggest sin? सगळ्यात मोठं पाप कोणतं आहे? वरी. Worry. Worry. चिंता करणे. Yes. Now, how many people are being taught that worry is only blocking you? आणि किती लोकांना आपण शिकवलेलं आहे की चिंतेमुळेच ते जीवनामध्ये अडकलेले आहेत. Now, do we need big teaching? आपल्याला खूप मोठ्या मोठ्या शिकवणुकीची गरज आहे का? This 1-2 lines are enough for your lifetime. त्या 2 Amen. ओळी तुमच्या संपूर्ण जीवनासाठी Amen. पुरेशा आहेत. Amen. So, are we supposed to practice these 2 lines? तर Yes. ह्या 2 Very गोष्टींप्रमाणे important. आपण जीवन जगायचं आहे. So, a person who is practicing these 2 lines मग जी व्यक्ती ह्या वचनाप्रमाणे जगते and he is told to ask anything. आणि तिला सांगितलं की काही माग तू आता. Now, we'll see. Morgan, we'll Yes. see now. Sylvia is on the hot seat. So, Sylvia को Jesus आके बोला, Sylvia, ask anything you want. What will she ask? Ask for wisdom. Okay, God has given you wisdom. He's saying, ask anything you want. Ask anything. Anything. Prosperity. You can make a call, 50-50, call a friend. और क्या बोलता हो? पोल है ना? Yeah. Lifeline. KBC. नहीं, लाइफलाइन तो कॉल अ लाइफलाइन 50-50 और वो मान में ना पूरा तुम्हारा पैनल को भी पूछ सकते हैं तो हाँ Public. पैनल का आप पैनल को पूछो ना. हाँ, panel. Okay. You ask them and tell me, God is giving you one, is telling you one thing I want to tell you. Ask anything. What would you ask? विश्वासाचं दान. Good life for children. So that- Yeah, you all can answer. Bernard, you also can. yeah. So ask to you. Audience poll यार. Sylvia, you can ask Bernard. क्या बोलूं मैं, क्या पूछूं? अरे husband Gordon बाजू में है, उसको भी पूछना. Should we ask for Blessings for children. blessings for children? My kids, yeah. Who Gordon is saying? Yeah. Okay. Yeah. Morgan, what are you telling him? What are you telling her? विश्वासाचं दान. Vishwa. What did he say? Morgan ने क्या दिया तुमको? Gift of Faith. Wisdom अरे of that faith. all he has given रे बाबा. given. Gift of faith, wisdom वो सब दिया है. For what do you want to use? वो बोल रहा है. She is saying, I want my children to be blessed. Good. What are you saying? कुछ बोल उसको. ये लोग को इतना टाइम लगता है, यही चिंता हो गया. Ask whatever you want. Ask उसी whatever में you चिंता want. हो गया. मागायचं काय? अरे बाबा, वो बाकी सब में चिंता हो सकता है. Ask anything you want. उसी में तुम लोग चिंता कर रहे हैं. क्या मांगू, क्या मांगू, क्या मांगू, क्या मांगू. Health, brother. Good health. Good health. अच्छा, Morgan. Good health. ये सिल्विया के Blessing. साथ कॉपी मार दिया. चल छोड़. And blessings on the family. अच्छा अच्छा ठीक है. चल बर्नर्ड. Wisdom to preach the Lord. So that the fruits follow. सॉरी, Blessings. Blessings. तुम लोग तीनों के तीनों लोग स्वार्थी लोग हैं. Wisdom to preach the word of God. अभी पलटी मत मारना. तुमको चांस दिया था. मैं बोला था मैं पहले. Ask anything you want. I had answered नहीं, अभी this. पलटी नहीं मार सकते. अभी वो तो ऑन एयर वायरल हो गया है. Michelle, if God is to ask you, baby, ask whatever you want. Blank check. What will you ask? Just ask. Peace. Peace. For more peace. You know, when I'm asking all of you, everybody's answer is all about me. Yeah.
But if you really understand the kingdom of God, he's saying, when you seek his kingdom, his righteousness, everything else will be added unto you. अभी तक तुमने जो भी मांगा ना, ओ टेक वन फ्री है ना, उस पर अटकेले, क्या बोलेगा यार? ओ तुमने कुछ बड़ा सामान लिया ना, तभी वो छोटा पैकेट देता ना, ये तुमको फ्री है, फ्री, देख ये दिया है, क्या सर्फ का साबुन दिया है तुमको फ्री. वार्डन भाऊ काय बोलतो तिकडनं? बोला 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 साहेब, या समोर या. To preach the kingdom. A person who understands the reason why you are will never say his own benefit, because his own benefit comes free. He's only asking, Lord, give me 1 million souls. Lord, give me 5 million souls. Lord, give me this. Because when I'm serving there, my descendants are taken care by default. Amen. Amen. You know why we don't grow? Even after so many years, our testimony is all about me, I, my husband, my wife, my children. माझा नवरा, माझी बायको, माझा नवरा, माझी बायको. Hey Jesus, hey Jesus. माझा नवरा, माझी बायको, माझा नवरा, माझी बायको. ए जीसस, माझ्या मुलांना पण घेऊन टाका. तर झालं, नवरा, बायको, मुलांना पण घेऊन टाकलं. ए प्रभू येशू, माझ्या भावाला, माझ्या बहिणीला, माझ्या आईला, माझ्या डॅडींना, बाकी सर्वांना सोडून दे, दे रे दे. जर मी खोटं बोलतोय, बोला मला. If I'm saying wrong, tell me. Why did Jesus give them the Holy Spirit? And after receiving the Holy Spirit, what did they do? To preach the They kingdom. went for the kingdom. Now, is God going to take you for the kingdom and tell your wife and children सब उपाशी रास्ते पे गिरा है? No. अरे अपने इंडियन मिलिट्री में भी है ना, वो लोगों को कितना फैसिलिटी है, जो सोल्जर लोग जा रहा है, और अपना हेवन के आर्मी में प्रे करना, जीसस That brother Francis, he was in the army. He said, when I retire, when I take a voluntary retirement, my pension is minimum 1 lakh. So if the Indian army can give that much to the family, what about God's family, God's military? Abundant. And Satan is all the time putting in your mind the wrong thing. That's why years will come, years will go, and testimony will be what? अरे माझी मुलगी आहे ना मिशेल, एकदम छान आहे, एकदम सुंदर आहे, आणि त्याला एक सुंदर नवरा पण मिळाला आहे, तो पण चांगला आहे, त्याचं पण काम चांगलं आहे, आणि हे पण चांगलं आहे, ते पण चांगलं आहे. अरे परंतु तुला दिलेलं कशासाठी पवित्र आत्मा? Now let me ask you, you all were seeing me during that time. I used to come to Vasai, right? I had my business, right? But even with business, I was still coming, right? Yes, Yeah. I could have continued in my business. No, why did I close my business? Because when I understood why did God create me? What is the purpose of me on this earth? Why am I born a Christian? Why am I not born in some other family? And what was the reason when the people came to Jesus, the early church? What happened to them? What was the difference in their life?
And when you understand all those things, you begin to realize, yes, Lord, I'm joining the army. Amen. But I'll tell you, you are praying so much for God's blessing. Believe me, I don't pray for my family because it is by default. If I pray, it would be wrong for me because He has promised me, when you seek God, His kingdom, His righteousness, roti, kapda, makan, bachcha, bichcha, sab उसमें included free है. Amen. Amen. And when I see the whole package that has come, the people who are praying day and night, they are in trouble. And the soldier who is going day and night, पीछे मुड़ के देख रहा है, अपना तो सब मस्त है. Amen. It is your own decision which direction you want to go. That is why I purposely asked, if Jesus has to give you one thing, ask anything you want, I'll give it to you now. Ask. What was asking? Small. If you really understand the potential that is in you, you'll be saying, Lord, take me on a trip and make me a person who will go in the kingdom of, go to those places where there is darkness, and I will preach the gospel and bring these people out of the darkness into the light. And for that, you can go solo as a missionary. That's why I don't go as a team. I always go solo. Who is my partner? Holy Ghost. Amen. Now, after 22 years, you ask me, how many people did you touch? I touched in millions. I did not wait for who is coming, because the one who is coming also is chickened out. Thank God, Holy Spirit के साथ बिंदास में जा सकता है. Amen. किधर भी घुस सकता है. Because our prayers are self-centered, that's why our life is full of worry, irritation, and all that. Amen. The day yourself is dead, you will really enjoy Christian life. Till that time, you cannot enjoy only. क्योंकि वही बिल में जाना है, उधर से मुंडी डालना है बाहर, जैसा टोटा इसके जैसा. हालेलुया हालेलुया, आया ये बंद बैठ जा रहे. ये गेला का रे, बग जरा, ये बग ना. ये गया, हालेलुया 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 हालेलुया. तो टोटा इसको क्या बोलता है? कासव. कासव. डोका बाहेर घालायचा, आला काय, ए आतमध्ये घे. हे आमची क्रिश्चियन लाईफ. Now why are you learning the Bible? बाहर डाल के देखने. बस तेवढंच आहे. Praise the Lord. Praise. आज रात्री झोपायच्या अगोदर प्रभू बरोबर बोला आणि प्रभूने सांगितलंय, माग जे काय मागायचं आहे मी तुला देतो. Then this Bible class is going to be fruitful. Otherwise it will be selfish people came, selfish people heard, and selfish people did not produce anything. You will be like a person who was given a talent and you used the talent only for your family, but never used it anywhere. And the Lord will say, I don't even know you. कौन है तू? मेरे को तो पहचानता भी नहीं है मैं. Praise God. Sylvia, just translate everything. आणि ब्रदर म्हणतात, जेव्हा मला मागायला सांगितलं ब्रदरनी, मी हॉट सीटवर बसले, ब्रदर बोलले की प्रभू जर आपल्याला सांगतो की तू काहीही माग, तर तू काय मागशील? तर मी सांगितलं की विजडम, शहाणपण. नंतर ब्रदर मॉर्गन बोलले की ब्लेसिंग्स. देन ब्रदर बर्नर्ड, प्रत्येकाने आन्सर्स दिली. ब्रदर गॉर्डन बोलले ही वॉन्ट्स अ गिफ्ट ऑफ प्रीचिंग किंगडम ऑफ गॉड, देवाचं राज्य.
आणि मिशेल बोलली शांती. मग ब्रदरने सगळी आन्सर्स ऐकली आणि मग त्याच्यातून आपल्याला असं एक गोष्ट शिकण्यासारखी आज सांगितलेली आहे, की जेव्हा आपण मागतो, मॅथ्यू 6:33 सांगते, की जेव्हा आपण त्याचे राज्य आणि त्याचं नीतिमत्व मिळवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली दिल्या जातात. मग आपण जेव्हा मागतो तेव्हा आपण एवढंसं मागतो, जसं आपण एखाद्या सुपर मार्केटमध्ये जातो आणि एवढं सामान घेतो आणि त्याच्याबरोबर एक छोटीशी काहीतरी पावडर नाहीतर साबणाची डबी मिळते. तसं आपण मागितलेलं आहे. पण प्रभू आपण मागताना इतकं मागतो, ते चुकीचं आहे. आपण खूप जास्त प्रभू आपल्याला देऊ इच्छितो. आणि जेव्हा आपण स्वार्थीपणाने मागतो, आपण लक्षात ठेवायचंय की मागताना आपण लक्षात घ्यायचंय की प्रभूने आपल्याला कशासाठी निर्माण केलेलं आहे. जेव्हा ब्रदर जॉन्सन वसईला यायचे तेव्हा त्यांचा स्वतःचा बिझनेस होता आणि ते प्रीचिंग करायचे, सुवार्ता प्रसार. नंतर त्यांनी हा बिझनेस पूर्ण बंद केला कारण त्यांना समजलं की प्रभूने त्यांना कशासाठी निवडलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी एकच काम केलं ते म्हणजे सुवार्ता प्रसार करण्याचं. एकच गोष्ट त्यांनी बिझनेस बंद केला, सगळं लक्ष सुवार्ता प्रसाराकडे दिलं. आणि ते म्हणतात, ब्रदर आपल्याला साक्ष देतात, की कधी त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी त्यांना प्रार्थना करण्याची गरज लागलीच नाही. कारण परत एकदा तेच वचन, की जेव्हा आपण प्रभूचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व शोधण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा बाकी सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली तुम्हाला मिळत राहतात. तुम्ही जेव्हा कार्य करायला निघता, तुम्ही मागे वळून पाहिलं, तर तुमची सगळी फॅमिली, तुमचे मेंबर्स आणि तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्या प्रभू तिकडेच पुरवत असतो. जसं आपण एखादी इंडियन आर्मी पाहिली किंवा मिलिटरी पाहिली तर तिथून जे ऑफिसर्स किंवा जे रिटायर होतात त्यांचं पेन्शनच लाख अमाऊंट लॅक्स मध्ये असतं. मग जेव्हा आपण स्वर्गीय राज्याच्या मिलिटरीमध्ये कार्य करतो तेव्हा प्रभू किती विशेष करून आपली काळजी घेईल हे आपण ओळखलं पाहिजे. हालेलुया. Hallelujah. असो बद्दल बोलली ना. असो असो. हा आणि आपण ख्रिश्चन लाईफ कसं असतं आपलं, तर आपण फक्त एवढे सेल्फिश असतो, एवढे स्वार्थी असतो, की जसा एखादा कासव त्या बिळामध्ये किंवा त्या शेलमध्ये लपून असतो आणि आपण बायबल स्टडी कशासाठी फक्त बाहेर बघतो, काय संकट वगैरे दिसते का बघतो आणि बाहेर मुंडी काढतो आणि फक्त हालेलुया हालेलुया बोलतो. आणि जर एखादं संकट दिसलं, काय प्रॉब्लेम आपण पटकन मुंडीमध्ये घालतो आणि एकदम सेफ म्हणजे सुरक्षित जीवन आपण जगत राहतो. असं आपलं ख्रिस्ती जीवन आहे का? नाही. तर आपल्याला प्रभूने कशासाठी निवडलं आहे? आपले टॅलेंट्स. तो आपण त्या माणसासारखे आहोत की प्रभूने त्याला दिलं खूप, मात्र त्याने त्याचे टॅलेंट्स, त्याचे गुण कधी वापरलेच नाही. फक्त सेल्फिश स्वार्थी जीवन आपण जगलो आणि एक दिवस आपण तसेच इथून निघून जाऊ. वर्षामागून वर्ष निघून जातील, परंतु आपल्याला आउटपुट काहीच दिसत नाही. म्हणून आपण प्रभूने आपल्याला कशासाठी निवडलं आहे ते ओळखावं आणि त्याच्या राज्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करावा. आणि मिशनसाठी जाताना ब्रदर म्हणतात की सोलो मिशन असते, ते एकटेच निघतात. त्यांचा जोडीदार कोण असतो तर पवित्र आत्मा. त्याला त्याला घेण्याची गरजच लागत नाही. पवित्र आत्मा जेवढा रिलायबल आहे आणि इतका कमिटेड कंपॅनियन आहे, जोडीदार आहे, की तो घेतला तरी ब्रदर एकटे त्या मिशनसाठी निघून जातात. आपण पण तसंच मागितलं पाहिजे की अनेक वी कॅन आस्क फॉर सोल्स, की मिलियन सोल्स, लाखो आत्मे. ज्यांचं ब्रदर म्हणतात की 22 वर्षामध्ये मी लाखो आत्मे प्रभूजवळ आणलेले आहेत त्या कार्याद्वारे. आपण सुद्धा मागताना प्रभूकडे तसंच मागितलं पाहिजे की प्रभू मला तुझं कार्य करण्यासाठी मला अनेक आत्म्यांचं तारण तुझ्या कार्यामध्ये करायचं आहे. आमेन. Now, let's say 22 years back, I was going to die. असं समजूया की 22 वर्ष अगोदर मी मरणार होतो That day was my funeral आणि त्या दिवशी माझं एंतेर होतं and I was buried. आणि मी पुरला गेलो, जमिनीमध्ये गाडलं मला. And they will say, sing that song, coming home, never more to roam. आणि ते म्हणाले की ते गाणं लावा की प्रभू मी माझ्या घरी परत येत आहे, माझ्या घरी परत येत आहे. Now, everybody put the soil, put the mud, washed their hand and they went. आणि सगळ्यांनी आले, खाचेमध्ये माती टाकली आणि हात धुतले आणि ते निघून गेले. Do you know the most miserable moment? तुम्हाला माहितीये का सगळ्यात दुःखी असा क्षण कोणता होता? The most painful moment? सगळ्यात वेदना देणारा क्षण कोणता होता? The day they were burying my body, lowering my body.
ज्या दिवशी ते माझं शरीर, मेलेलं शरीर त्या खाचेमध्ये उतरवत होते, that day, how many people's future got buried along with that body? त्या दिवशी किती लोकांचं भविष्य त्या बॉडी सकट जमिनीमध्ये गाडलं गेलं. Yes. My question to you, Sylvia, Yeah. when I came to Vasai, you were already translating and you were an active member. Okay. Yeah. But the day you began to hear this word of God that I was preaching, did it change your life? Yes, completely. Because you were an active member before also. Yeah. But what was the difference between the two? Brother, you taught us how living and active the word is. What is the power in the word of God that you taught us? So before you did not know. Hmm. So has it changed your life? Yes. Yes, yes. Now yours and Gordian's life change, did it impact Michelle's life? Yes, of course. Why is Michelle now different from other youth? Because she has come to know the power in the word of God. So it has not only affected you, it has affected your child, it is affecting your generation. Yes. So how many people's future am I destroying by living that same life that all the other people live? Get up, go to work, come back, go to sleep, again do the same thing for years and years. A day will come when you're retired, then you begin to wonder, I spent 60 years are gone. In these 60 years, what have I done? The same routine work. How many people did I touch? Nobody. So when I was living that 60 years, which God had given me, how many people's future I have destroyed in my life? Yeah. An example, Steve Jobs. What if he had not invented this Mac? Would we have a laptop, Mac? No. So every person is born on earth for a purpose. And before I leave, I must discover my purpose. And if I have not discovered my purpose and I have gone down to the grave, I have destroyed the future of so many generations. And if anybody has to do this work, we Christians are supposed to do, because we are born again and we have the mind of Christ. We have the mind of the Creator. And when you sit with the Creator and you say, Lord, I want you to put in my mind what is my purpose, and I want to do only that. Then when you're running, everybody will be saying, Papa, don't you get tired? You need rest. You don't understand. When a person has discovered his assignment and purpose, he never gets tired. Why? Because he is full of energy, not of his own strength. He is on the supernatural energy of God. But a person who doesn't understand, he is saying, how can you work for so many hours? I preached in the morning at 1 o'clock. Every day morning I'm doing. Now I'm again there. By the time I go to sleep, it will be somewhere around 12 o'clock. In that half an hour, 1 hour. And then again I'm on. Medically, I should get burnt out. But because the whole day it is the word, the word, the word, and Lord, tell me, what do you want me to do here? Tell me, Lord, what do you want me to do here? Tell me, Lord, tell me, Lord, tell me, Lord. Now, give me, Lord. You promised me that you hear me. Yeah. You promised me that I can ask anything. And you promised me, if I don't worry and I'm confident in what I'm asking, you have promised me that it will manifest. So I have passed the rule book. I've asked my blank check. And I also know that when I'm talking to you, you are hearing me. I am living a stress-free life. Yes. Even the resources that I need, I don't need to ask. I know it is coming. Why? Because he has promised me, ask anything. So should I ask, should I see whose pocket can I take the money out? No.
I'd rather take the money out from Jesus' pocket. That is why this life I'm living in heaven from the time I began to understand His word. Now there will be so many hearing it. Do you know how many times they'll hear? Once. But the ones who really want to do business, they'll say, today's preaching can solve any problem of my life. So I listen to this teaching, might be for the next 6 months. But in that 6 months, he has followed the system, he is operating on the system, and is getting much more result than a person is reading the Bible every day, 10 chapters, but not able to understand and not able to apply. In God's kingdom, it is not how many chapters you read. It's not about how much of knowledge you have. It's about how much is your intimacy with Him, and how much you can trust Him, and how much can you move in faith, in action, producing the manifestation of God's glory. Now all these phones are coming. Why? Because now as soon as this class is over, one by one, the phone will come. I can't even eat food, believe me. What is the reason? Because a day was there when I was suffering, and I used to call. So I cannot forget those days. But in my days, there was no YouTube, there was no this. Now you don't need to call me. You got to just go there, spend that 1 month, 2 months in what I'm teaching, just one. Practice it. You'll come back and say, I'm doing a ministry like you are doing. That should be the case. No, brother, I want my healing. अरे healing तो मिल गया रे, छोड़ यार उसको. वो सर्फ का साबुन दिखा रहा है मेरे को. अरे वो तो तेरे को फ्री दे रहा है लॉर्ड. You understand? Just translate that and make a closing prayer. Let's finish. ब्रदर म्हणतात की ज्या वेळेला मी सकाळपासून रात्रीपर्यंत प्रभूचं वचन सांगत आहे, जगाच्या नियमाप्रमाणे खरं मी खूप थकून जायला पाहिजे, पण जेव्हा आपल्याला आपलं मिशन कळतं आणि प्रभूने मला कशासाठी निवडलं आहे ते मला माहित आहे, त्यावेळेला आपण किती कार्य केलं तरी आपण कधीच थकत नाही. दुसरे लोक तुम्हाला विचारतील की तू कसा सकाळपासून संध्याकाळपर्यंत धावत असतो, बोलत असतो, थकत नाही का? परंतु सुपर नॅचरल पॉवर, जो दैवी शक्ती प्रभू आपल्याला देत असतो आणि आपण कार्य करायचं कधीच थांबत नाही. ब्रदर म्हणतात की आता जे फोन वाजतायत, लोकांचे कॉल सुरू आहेत, लोक प्रार्थनेसाठी ब्रदरना सतत कॉल करत आहेत. ते म्हणतात की अशी वेळ होती की जेव्हा मला पण गरज होती आणि मी दुसऱ्यांना फोन करायचो, आणि आता लोकांना देखील प्रार्थनेची गरज आहे. आता ही सेशन संपल्यानंतर सुद्धा त्यांचं कार्य सुरूच आहे. ब्रदर दुसरे ज्या लोकांना गरज आहे ते सतत फोन करतात आणि प्रार्थनेसाठी मागणी करत आहेत. ज्याला हे सत्य समजलेलं आहे, वचनाचं सत्य, कदाचित काही लोक जे आज ऐकत आहेत ते फक्त एकदाच ऐकतील आणि नंतर विसरून जातील. पण ज्यांना खरं हे रहस्य कळलेलं आहे, ते आजचं टॉक ते 6 महिने जरी त्याने ऐकलं आणि एवढं एक वचन जरी त्यांनी ते शिकले, तरी ते मला 6 महिन्यानंतर सांगतील की ब्रदर तुम्ही जसं कार्य करता तसंच मी सेवा कार्य करत आहे. आमेन. Amen. Amen. Talk about burial, the dead body. या आणि ज्या दिवशी मी ऑलरेडी आपण सांगितलं ते पॉइंट, की ब्रदर म्हणाले की 22 वर्ष अगोदरच जर मी मेलो असतो आणि लोक आले असते, त्यांनी खाचेमध्ये माती टाकली असती आणि हात धुवून ते गेले असते निघून, तो क्षण दुःखाचा नाही, परंतु क्षण दुःखाचा कोणता सगळ्यात असता, तर जेव्हा माझी डेड बॉडी खाली खाचेमध्ये उतरवली असती, तर माझ्या त्या डेड बॉडी बरोबर हजारो लाखो आत्मे ज्यांचं तारण होणार होतं ते पण माझ्यासोबत पुरले गेले असते. आणि म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की मला इथून निघून जाण्या अगोदर ह्या जगातून प्रभूचं माझ्यासाठी काय मिशन आहे ते मी ओळखलं पाहिजे. आणि मी इथून निघून जाताना असं व्हायला नको की माझ्या डेड बॉडी बरोबर कितीतरी दुसऱ्या आत्म्यांचा सुद्धा नाश किंवा ते सुद्धा माझ्यासोबत पुरले जातील. तर त्यांना मी जाण्या अगोदर त्यांना सुवार्ता देणं, त्यांना प्रभूचं वचन सांगणं हे माझं कार्य आहे, ते माझं मिशन आहे. त्यासाठी प्रभूने मला निवडलं आहे. आमेन. Amen. Amen. आपण We'll meet tomorrow. आपण उद्या भेटूया. Thank you very much. Thank you very much, brother. Mind blowing. Please listen to this topic
at least 10 times. Yes. Yes. Because it's a thin line. And once you understand this thin line, no, you will live a fearless life. Amen. And please teach as many people in your parish the same topic. Yes, Lord. Okay? Yes. Thank you, brother. God bless you. God bless. Good See you night. tomorrow. Good night. Good night.